महालक्ष्मीमध्ये तुमचं स्वागत करते। माझ्या चॅनलवर ट्रॅव्हल फूड अध्यात्म रेसिपी आणि माझ्याकडे काय चांगल्या गोष्टी असतील तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते मी। तर आज संडे आहे आणि सगळ्यांना व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग। आज मी मिसळ पावचा बेत केला तर म्हटलं चला रेसिपी शेअर करूया आपली। ते बघा काय काय घेतलंय, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि खोबरं घेतलंय, लसूण, आलं, कांदा एक बारीक लांबका चिरून घेतलाय आणि इथे बटाटा छान बारीक कट करून घेतलाय। बटाटा कोणी शक्यतो घालत नाही पण मी घालते, खूप छान टेस्ट येते। हे जे मी बटाटा मस्त चिरून घेतलाय छोटा छोटा आणि मटकी आहे, हरभरा आहे। तर हे सगळं मी मिक्स कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेणार आहे, फक्त हळद आणि मीठ टाकणार आहे। जे आपलं मटकी, बटाटा, हरभरा होतं ते त्यात कुकरमध्ये टाकले आणि त्यात थोडंसं पाणी टाकले। यात मी परत थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं, अगदी अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल। आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेतल्या, जेणेकरून आपला बटाटा आणि हरभरा छान शिजून निघेल। मटकी तर शिजते पण हरभरा आणि बटाटा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे कुकरला 1 शिट्टी काढून घेतली तरी चालेल। मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या। तिथं अशी मिसळ करून पहा, खूपच भारी होते। आणि तोपर्यंत आपण इथं मसाला बनवून घेऊया, वाटण म्हणलं तरी चालेल। तर कढईत मी थोडं तेल टाकलंय आणि तेलात मस्त कांदा परतून घेणार आहे, छान गुलाबी। मला तर वाटतं भाजीची टेस्ट आहे ना, जे आपण मसाले परततो किंवा आपण कांदा खोबरं छान असं गुलाबी परतवतो त्यावरच डिपेंड असते। आपण जेवढे छान मसाला परतू किंवा आपण जे वाटण करतोय ते परतून घेऊ तेवढी भाजीला छान टेस्ट येते। कांदा छान परतून झाला की मग मी त्यात खोबरं पण टाकणार आहे, खोबरं पण छान त्यातच परतून घेणार आहे। आलं लसूण पण थोडं टाकणार आहे आणि वाटणातच थोडा कढीपत्ता टाकणार आहे, जेणेकरून फ्लेवर छान येईल। आणि कढीपत्ता असं म्हणजे खाल्ल्याला चांगला असतो। जे आपण अख्खा कढीपत्त्याची पानं जर टाकली तर ते आपण साईडला काढून ठेवतो, पण वाटणात टाकली तर ते पोटात जातं आपल्या आणि आपल्या केसांसाठी आणि बीपीसाठी कढीपत्ता खाल्ल्याला चांगला असतं। त्यामुळे मी कोणतीही भाजी करताना त्यात 4 पानं कढीपत्त्याची टाकते। टाकून मी ह्यातच टाकून घेणार आहे थोडं, म्हणजे जे आंबटपणा आहे तो निघून जाईल त्याचा। आणि वरून पण तेलात पण थोडा कढीपत्ता टाकणार आहे, म्हणजे अर्धा कढीपत्ता वाटणात टाकणार आणि अर्धा कढीपत्ता तेलात टाकणार। प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते, मिसळ करायची म्हणा किंवा कोणती आपली रेग्युलर म्हणजे रोजची भाजी करायची म्हणा, ते सगळ्यांची पद्धती वेगळ्या असतात। पण आपण असं ट्राय करत असतो, कुणाचं काही नवीन बघितलं तर ट्राय करतो की अरे अशा पद्धतीने छान होईल का। तर मी तर नेहमी ट्राय करते, कुणाचं काही पाहिलं तर ते ट्राय करून पाहत असते, मला आवडलं तर मी तेच फॉलो करते। तर असं म्हणजे वेगवेगळं शिकलं पाहिजे आणि आपण प्रत्येक दिवशी काही ना काही वेगळं शिकत असतं। हे आपलं सगळं छान गुलाबी परतून झालंय। आता मी वाटून घेतले आणि त्याच कढईत 2 ते 3 पळ्या तेल टाकणार आणि हे वाटण जे वाटलेलं आहे ते छान परतून घेणार। यात मी आता सगळे मसाले टाकणार आहे, सगळे म्हणजे काही जास्त नाही टाकणार, फक्त कांदा लसूण मसाला, काळा तिखट आणि हळद टाकणार आहे। आता यात हे सगळे मसाले मी आता छान मस्त गरगरा फिरवून घेणार आहे उलटण्याने। सवय लागली एकदम फास्ट काम करायची, आपल्या गृहिणीला खूप अशी फास्ट काम करायची सवय असते, तर त्या पद्धतीने असे गरगरा फिरवून घेते मी उलटणं। छान मिक्स झाले आता हे आपलं। आता यात मी ते वाटाणा बटाटा हरभरा आहे तो टाकून घेणार आहे सगळा। आणि मी यातच पाणी टाकलं होतं जेणेकरून गरम होईल पाणी पण,
कुकरमध्येच आणि तेच पाणी मग परत ह्यात टाकणार आहे मी. आपले इथं सगळे जिन्नस छान शिजलेत, बटाटा वगैरे. तर आता यात टाकून घेऊया. नुसती मटकीची मिसळ करण्यापेक्षा असं जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते सगळं टाकून, म्हणजे जेणेकरून आपल्या मुलांच्या पोटातही जाईल ते, अशी मिसळ करायला पाहिजे नक्की. आपल्या मिसळला छान असा कट आला आहे. त्यात आता आपण मीठ टाकून घ्यावं चवीपुरतं आणि कोथिंबीर छान. तर अशी मिसळ नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान होते. भाजीला छान उकळी आली आता आणि आपली सर्व करायला भाजी तयार आहे. तर असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. साठी आपली मिसळ तयार आहे. छान दही, फरसाण, कांदा, लिंबू, पाव